नमस्कार. शेतकऱ्याच्या जीवनावरची आधारित कविता आहे. महापुरामध्ये शेतकऱ्याचं झालेलं नुकसान या कवितेमधून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कवितेचं शीर्षक आहे महापूर. महापुराच्या तडाख्यातून कसा बसा बाप माझा उभा राहिला. महापुराच्या तडाख्यातून बाप माझा कसा बसा उभा राहिला. स्वतःच्याच फाटक्या धोत्रानं लेकरासहित माईचेही डोळे पुसू लागला. स्वतःच्याच फाटक्या धोत्रानं लेकरासहित माहीचेही डोळे पुसू लागला. ओल्या डोळ्यानं आणि ओल्या पदरानं माय आमची अजून तशीच बसली आहे. ओल्या डोळ्यानं आणि ओल्या पदरानं माय आमची अजून तशीच बसली आहे. पोटचा गोळा आणि गोठ्यातला मेळा गेल्यामुळे मनातून फार खचली आहे. पोटचा गोळा आणि गोठ्यातला मेळा गेल्यामुळे मनातून फार खचली आहे. रागात आल्यावर नदीमाईनं चिल्ले पिल्ले सगळे वाहून नेले. रागात आल्यावर नदीमाईनं चिल्ले पिल्ले सगळे वाहून नेले. जिंदगीभर डोळ्यात आसरू ठेवण्यासाठी खेळणे मात्र घरातच ठेवून दिले. जिंदगीभर डोळ्यात आसरू ठेवण्यासाठी खेळणे मात्र घरातच ठेवून दिले. कसं सांगू तुम्हाला माय फक्त खेळणेच उराशी धरते. कसं सांगू तुम्हाला माय फक्त खेळणेच उराशी धरते. काबाड कष्टणारा देह तिचा जिवंत असूनही पावलोपावली मरते. काबाड कष्टणारा देह तिचा जिवंत असूनही पावलोपावली मरते. गाव घर गोठा आणि मंदिराच्या खुणा तेवढ्या शिल्लक राहिल्या भाऊ. गाव घर गोठा आणि मंदिराच्या खुणा तेवढ्या शिल्लक राहिल्या भाऊ. तरीही नव्या दम्यानं उभं राहून वाटते जिंदगीचं सारं गाणं गाऊ. तरीही नव्या दमानं उभं राहून वाटते जिंदगीचं गाणं गाऊ. महापुराने आम्ही अपंग नक्कीच झालो पण अजून तरी खचलो नाही. महापुराने आम्ही अपंग नक्कीच झालो पण अजून तरी खचलो नाही. गेलेत जीवनाला मोठमोठे तडे पण अजून तरी टिचलो नाही. महापुराने आम्ही अपंग नक्कीच झालो पण अजून तरी खचलो नाही. गेले जीवनाला मोठमोठे तडे पण अजून तरी टिचलो नाही. भाषण आणि आश्वासनांनी कुठं पूरग्रस्तांच्या जखमा कोरड्या होणार. भाषण आणि आश्वासनांनी कुठे पूरग्रस्तांच्या जखमा कोरड्या होणार. पीक विमान पूरनिधीने कसे झोपडीत विजलेले दिवे जळणार. पीक विमान पूरनिधीने कसे झोपडीत विजलेले दिवे पेटणार. झालं गेलं दुःख न करता पुन्हा एकदा नव्याने लढू. झालं गेलं दुःख न करता पुन्हा एकदा नव्याने लढू. काळ्या माईच्या आशीर्वादाने कुबेरालाही एक दिवस भीक वाढू. काळ्या माईच्या आशीर्वादाने कुबेरालाही एक दिवस भीक वाढू. ओढाओढी फोडाफोडी शेवटचं कडवं. ओढाओढी फोडाफोडी बंधूंनो आता तरी कायमची सोडून द्या. ओढाओढी फोडाफोडी बंधूंनो आता तरी कायमची सोडून द्या. दहीहंडीतल्या गोपाळासारखं नुसतं आम्हाला डोक्यावर घ्या. दहीहंडीतल्या गोपाळासारखं नुसतं आम्हाला डोक्यावर घ्या. धन्यवाद. खूप सुंदर. जाधव सर. गोरक्षेंद्र